महिला कसा काय काम आहे तुला? त्यांना नारळ दे मनोज, नारळ दे की सगळ्यांना थोडा थोडा. बस गडी पण इथं बसावं लागतंय. लांडगे कंपनी आहे, लांडगे भगवान लांडगे माहिती का? भगवान लांडगेचा मुलगा.